नमस्कार, मी रवी चपटे आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आज आपण विशेषणाचे इतर प्रकार पाहणार आहोत। या अगोदरच्या भागामध्ये आपण विशेषण म्हणजे काय आणि विशेषणाचे मुख्य तीन प्रकार व त्याचे उपप्रकार पाहिलेले आहेत। आज आपण विशेषणाचे इतर प्रकार पाहणार आहोत। विशेषणाच्या इतर प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे नामसाधित विशेषण। नामापासून बनणाऱ्या विशेषणास नामसाधित विशेषणे म्हणता येईल। उदाहरणार्थ, माझा मित्र फळ विक्रेता आहे, माझ्या घराजवळ वस्तू संग्रहालय आहे, मी सकाळी साखर पाणी पिले, माझ्या दुकानाजवळ केश कर्तनालय आहे। या वाक्यात फळ, वस्तू, साखर, केश ही मूळची नामे आहेत, पण वाक्यात ही त्याच्या पुढे येणाऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून त्यांना नामसाधित विशेषणे म्हणतात। विशेषणाचा दुसरा प्रकार आहे धातुसाधित विशेषण। धातूपासून बनलेल्या विशेषणास धातुसाधित विशेषणे म्हणता येईल। उदाहरणार्थ, हा रडका मुलगा आहे, ही वाहती नदी आहे, त्याची चालती बस बंद पडली, वर्षानुवर्षे हा पडका वाडा असाच आहे। या वाक्यात रडका, वाहती, चालती, पडका हे शब्द त्याच्या पुढे येणाऱ्या अनुक्रमे मुलगा, नदी, बस, वाडा या नामांची विशेषणे आहेत। हा शब्द कसा तयार झाला? तर रडपासून रडका, वाहापासून वाहती, चालपासून चालती, पडपासून पडका आणि यामधले रड, वाह, चाल, पड ही सर्व धातू आहेत। ही विशेषणे धातूपासून बनल्यामुळे त्यांना धातुसाधित विशेषणे म्हणता येईल। विशेषणाचा तिसरा प्रकार आहे अव्ययसाधित विशेषण। अव्ययापासून बनलेल्या विशेषणास अव्ययसाधित विशेषणे म्हणता येईल। उदाहरणार्थ, पहा, घराच्या वरचा मजला मोठा आहे, जमिनीखालचा भाग खडकाचा असतो, घरामागील अंगणात फळांची झाडे आहेत, पुढील रस्ता नादुरुस्त आहे। या वाक्यात वरचा, खालचा, मागील, पुढील ही सर्व अव्ययसाधित विशेषणे आहेत, कारण या वाक्यात वर, खाली, मागे, पुढे ही मूळ अव्यय आहेत। या अव्ययांना चा, कील हे प्रत्यय लागून नवीन शब्द तयार झाले आहेत आणि ते वाक्यात विशेषणाचे कार्य करतात, म्हणून त्यांना अव्ययसाधित विशेषणे म्हणतात। अधिविशेषण व विधिविशेषण हा भाग पाहणार आहे। सर्वप्रथम अधिविशेषण। अधिविशेषण म्हणजेच पूर्व विशेषण। वाक्यात जेव्हा विशेषण हे विशेषाच्या पूर्वी म्हणजेच अगोदर येते तेव्हा त्या विशेषणाला अधिविशेषण किंवा पूर्व विशेषण म्हणतात। उदाहरणार्थ, ही ताजी फळे आहेत, रायगड हा प्रचंड किल्ला आहे, माझा गोड आंबा आहे, गीता ही कष्टाळू विद्यार्थिनी आहे। या वाक्यात ताजी, प्रचंड, गोड, कष्ट, किल्ला, आंबा, विद्यार्थिनी हे विशेष्य आहे। या वाक्यामध्ये विशेषण हे विशेष्याच्या अगोदर आलेले आहे। विशेषण हे बहुधा नामाच्या अगोदर येते, पण कधी कधी ते विशेषणाच्या नंतर येते। आता
आता आपण विधी विशेषण म्हणजेच उत्तर विशेषण म्हणजे काय हे पाहणार आहोत. वाक्यात जेव्हा विशेषण हे विशेषाच्या नंतर येते तेव्हा त्या विशेषणाला विधी विशेषण किंवा उत्तर विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ, ही फळे ताजी आहेत, रायगड हा किल्ला प्रचंड आहे, माझा आंबा गोड आहे, गीता ही विद्यार्थिनी कष्टाळू आहे. या वाक्यात ताजी, प्रचंड, गोड, कष्टाळू ही विशेषणे आहेत आणि ती फळे, किल्ला, आंबा, विद्यार्थिनी या विशेषाच्या नंतर आलेली आहे. धन्यवाद.